कॉफी, क्रिकेट आणि बरंच काही. नमस्कार, मी गौरव जोशी आणि मी अमोल कराडकर. आणि तुमचं सगळ्यांचं कॉफी, क्रिकेट आणि बरंच काही म्हणजे CCBK वर स्वागत. मित्र हो, अहमदाबादमध्ये भारताने इंग्लंडचा टेस्ट क्रिकेटमध्ये तर फडशा पाडला, परंतु पुन्हा एकदा अहमदाबादमध्येच दोन्ही संघ एकमेकांसमोर उभे टाकणार आहेत. संघांची नावं तीच आहेत, त्याच दोन टीम्स आहेत, परंतु चेहरा मोहरा मात्र पूर्ण वेगळा असणार आहे. स्टेडियम मात्र तेच असणार आहे. 5च्या 5 T20 इंटरनॅशनल्स अहमदाबादमध्ये खेळल्या जाणार आहेत आणि त्याच्याबद्दल गप्पा मारूया आज आपण. गौरव, काय महत्व आहे भारताच्या दृष्टीने या सिरीजचं? कधी कधी वाटतं अमोल की टेस्ट सिरीज पेक्षा ह्या T20 सिरीज मध्ये जास्त महत्व आहे. कारण ऑफकोर्स एक आता वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपला पोहोचली आहे इंडिया, पण मोठा या वर्षात एक महत्वाची टुर्नामेंट आहे म्हणजे T20 वर्ल्ड कप, आणि तो आहे ऑक्टोबर-नोव्हेंबर मध्ये. आणि कुठली टीम इंडियाला खूप जास्त फाईट देण्याची चान्सेस आहेत तर इंग्लंड. खरंच म्हणून ही सिरीज खूप महत्वाची आहे, कारण इंग्लंडला जर आता हरवू शकले तर पुढे कधीतरी ह्या टीम्स नक्की त्या वर्ल्ड कप मध्ये कधीतरी सेमीफायनल भलं फायनल मध्ये कधीतरी एकमेकाशी खेळतील. आणि प्रिपरेशनसाठी, कारण तुम्ही इंग्लंड सारख्या टीमला जर हरवू शकला, त्यांच्याबरोबर जे खेळताना काय तुमच्या चुका होतात, काय होतात, ते टॉप टीम बरं झाल्या तर हे वर्ल्ड कप साठी खूप महत्वाचं आहे. जरी इंडिया ही सिरीज हरली तर. आणि इंग्लंड हा महान टीम आहे अमोल. सगळे ऑप्शन्स आहेत. जो रूट सारखा बॅट्समन पण त्यांच्या T20 स्क्वॉड मध्ये नाहीये. डेव्हिड मलान, हो आपण त्याचं नाव पण नाही ऐकलं, तो आता T20चा नंबर 1 प्लेअर आहे. आणि त्यांच्याकडे काय रे 8, 9, 10 पर्यंत बॅटिंग आहे आणि सगळ्या टाईपचे बॉलर आहेत, सगळे पॉवर हिटर आहेत. त्यामुळे इंग्लंडची सिरीज ही खूप T20 मध्ये खूप महत्वाची आहे. हे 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 नक्की आहे. आणि ही मोठी टेस्ट असणार आहे इंडियाला. मी तुला विचारतो एक प्रश्न, की इंडियन टीमसाठी जो स्क्वॉड जो नेम झालेला आहे, काय कुठे जास्त कमी किंवा काय हे म्हणजे जे सोल्युशन्स शोधायला पाहिजेत या सिरीज मध्ये, तुला काय वाटतं? सांगतो गौरव, तू म्हणलास तसं की वर्ल्ड T20 रादर आता T20 वर्ल्ड कप असं म्हणायला पाहिजे आपण. तर त्याची जी तयारी आहे, त्याचा शेवटचा टप्पा आपल्याला पुढच्या येणाऱ्या मालिकेपासून सुरू होणार आहे. याच्यानंतर आहे IPL, त्याच्यानंतर इंग्लंडमध्ये टेस्ट सिरीज आहे, पण त्याच्यानंतर परत T20च्या छोट्याशा सिरीज. नक्की काय होईल आता माहिती नाहीये. कदाचित साऊथ आफ्रिकेसमोर खेळतील, कदाचित न्यूझीलंडशी खेळतील, मध्ये झाला तर एशिया कपही होऊ शकतो, शक्यता कमी आहे. पण त्याच्यामुळे ही मालिका त्या दृष्टीने खूप महत्वाची आहे. नवीन संघ बांधणी आणि भारताचे जर तुम्ही एकंदर स्क्वॉड बघितला तर 19 खेळाडू निवडलेले आहेत बायो बबलमुळे. पण तेवढंच महत्वाचंही आहे की अखेर ही जी टीम निवडलेली आहे ती पहिल्यांदा भारताची एक स्पेशलिस्ट T20 साठीची टीम आहे असं दिसतं. म्हणजे त्याच्यात तुम्हाला राहुल तेवातिया सारखा खेळाडू दिसेल की ज्याने IPL गाजवली, सूर्यकुमार यादव की जो गेले 3 वर्ष दार ठोठावत होता तो आहे. त्याच्यामुळे हे सगळे खेळाडू ट्रायआउट होतील आणि त्याच्यातनं शेवटी T20 वर्ल्ड कप साठी चांगला संघ कुठला याच्याकडे एक पाऊल पुढे जायची वेळ आहे. अक्षर पटेल सारखा खेळाडू की ज्यांनी टेस्ट सिरीज गाजवली आहेच, पण त्याचं मुख्य अस्त्र व्हाईट बॉल क्रिकेटमध्ये आहे. त्याच्यामुळे तो काय करतोय, तो खरंच जाडेजा जर असेल नसेल तर त्या हिशोबाने त्याचा T20 वर्ल्ड कप साठी सुद्धा कन्सिडर केलं जात आहे का. मिडल ऑर्डर साठी एक जो महत्वाचा स्लॉट आहे, हार्दिक पांड्या हा फिनिशर आहेच तुमच्याकडे, पण त्याच्या जोडीला जो श्रेयस अय्यर एका स्लॉटसाठी धडपडतोय, त्याचबरोबर ईशान किशन तुम्ही ट्रायआउट कराल, सूर्या यादव ट्रायआउट करू शकाल, शिखर धवनचं पुनरागमन झालेलं आहे, त्याला संधी मिळते का, मिळाली तर KL राहुल 3 नंबरला काय करू शकतो. तर आता ही जी मालिका आहे ना, या 5 मॅचेसकडे सो कॉल्ड ट्रायल अँड एरर असं आपण म्हणू शकतो की विविध प्रयोग करून बघायचे आणि त्यातनं हळूहळू T20 वर्ल्ड कप वर नजर ठेवून आपल्या टीमकडे एक पाऊल पुढे टाकायचं. हा मुख्य हे आहे या सिरीजचा उद्देश मुख्य, बरोबर.
नक्कीच अमोल, मी पण तेच म्हणणार होतो, कारण मला वाटतं 5 मॅचेस 9 दिवसात आहेत. त्यामुळे बरेचसं रोटेशन होईल, बरेचसे कॉम्बिनेशन्स वेगळे होतील, वेगळ्या प्लेयरना वेगळे रोल दिले जातील. कुठेतरी मला अमोल बघताना वाटतं की इंग्लंड जी स्ट्रॉंग टीम हँड, लेफ्ट हँड, राईट हँड, हे जे कॉम्बिनेशन्स असतात ती कुठेतरी भारतीय टीमला नाही आहेत. कारण ती महत्वाची आहेत का? असेल तर म्हणजे शिखर धवन नंतर तुम्हाला कुठेतरी मध्ये रिषभ पंत किंवा ईशान किशनला खेळवायला पाहिजे. युजली T20 मध्ये पहिल्या 2 ओपनर एक लेफ्टी राईटी असतात. काही लोक म्हणतात की रोहित, शिखर आणि विराट हे खूप चांगले वन डे बॅट्समन आहेत, कारण ते एक पेसनी खेळतात. पण T20ला कुठेतरी तो बॅशर लागतो. हार्दिक पांड्या फिनिशर आहे आपल्याला माहितीये, पण इंग्लंडच्या टीम मध्ये असे 3-4 पॉवर हिटर आहेत, जसे वेस्ट इंडिजकडे पण आहेत, कदाचित ऑस्ट्रेलियामध्ये पण आहेत. ते आहेत का? कारण हार्दिकला आउट काढला तुम्ही, तर शेवटचे अजून कोण? कारण 8 नंबरचा पण कोणतरी प्लेअर असा असायला पाहिजे की तो 2 सिक्सेस मारू शकतो. ती केपेबिलिटी वॉशिंग्टन सुंदर मध्ये आहे का? अक्षर पटेल मध्ये आहे का? त्यामुळे हे खूप ह्या तू म्हणतोस ट्रायल एरर परफेक्ट आहे. स्पिनर्स कोण चालतील, कंडिशन्स काय असणार आहेत, त्यामुळे म्हणून ही सिरीज मध्ये आणि खूप क्वेश्चन मार्क्स नक्की असणार आहेत. एक शेवटचा मुद्दा मला तुला विचारायचा वाटतो की 5 मॅचेस आणि अजून तू अहमदाबादमध्ये 2 आठवडे राहतोयस. 5 मॅचेस काय एकाच पिचवर असणार आहेत? ड्यू फॅक्टर असणार आहे का? फुल क्राऊड येणार आहेत का? जरा सांग ना. सर्वात महत्वाचं मी नसणार आहे गौरव. आता आपण बोलतोय त्याच्यानंतर मी परत जाणार आहे. माझी सुटका झाली आहे, खेळाडूंची नाही अजून. पण महत्वाचा मुद्दा तू म्हणतोस तसा की प्रेक्षक तर 50% असणार आहेत. आता स्टेडियमची क्षमता अचानक 1,10,000वरून 1,32,000पर्यंत गेली आहे उद्घाटनापर्यंत, नाव बदललं तोपर्यंत तेव्हापासून. तर प्रेक्षक 66,000 प्रेक्षक आले तर काय होईल की स्टेडियमच्या दृष्टीने देखील ही IPL ची नांदी आहे. शेवटी IPL मध्ये सर्वाधिक सामने या स्टेडियमवर होणार आहेत, 12 सामने. त्याच्यामुळे स्टेडियमच्या दृष्टीनेही त्यांना तयारीसाठी ही सिरीज मिळालेली आहे असं आपण म्हणू शकतो. पण तू म्हणलास तसा सर्वात महत्वाचा मुद्दा, 5 सामने 9 दिवसात, एकाड एक दिवस सलग 5 सामने खेळवायचे. जरी स्टेडियम मध्ये 11 खेळपट्ट्या आहेत असं म्हणतात, तरी त्यातल्या जेव्हा 2 किंवा 3 वापरल्या जातील, जे सेंटर पिच म्हणतो आपण, तिथले 2 किंवा 3 जे वापरले जातील, तर नक्की ते तग धरू शकेल का? चौथ्या आणि 5व्या मॅच मध्ये नक्की काय अवस्था होईल खेळपट्टीची, हे अत्यंत बघण्याजोगं राहील. आणि त्याच्यामुळे आपल्याला अंदाज येऊ शकेल की IPL प्लेऑफ्सच्या वेळेस काय होऊ शकतं. दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की अहमदाबादमध्ये रोज गरमी खूप वाढतीये. दव येईल की नाही माहिती नाही. जवळजवळ 40ला पारा पोचलेला आहे आणि स्किन जे आहे, आपलं जे साल आहे, ते उपटलं जात आहे. 10 मिनिटं उन्हात उभं राहिलं तर गंमत होतीये. त्याच्यामुळे त्याचा संध्याकाळच्या वेळेला किती फरक पडेल, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. याची खेळाडूंसाठी तेवढी मोठी ही चाचणी आहे. कारण काय, शेवटी प्रकाश झोतात खेळून त्यांना बरेच दिवस झालेत. ऑस्ट्रेलियातनं आल्यानंतर प्रकाश झोतात खेळलेले नाहीयेत, त्यामुळे तोही मुद्दा बघण्याजोगा ठरेल. त्याच्यामुळे सर्व दृष्टीने दोन्ही संघांसाठी ही सिरीज महत्वाची तर आहेच गौरव. पण जसं आपण प्रत्येक मालिकेच्या आधी करतो, सांग मला तुझं प्रेडिक्शन. आपलं मला वाटतं टेस्ट सिरीजचं प्रेडिक्शन बरोबर होतं अमोल. आपण दोघांनी 3-1 म्हणलेलं, त्यामुळे आणि म्हणलं नसेल तरी खरंच आपण म्हणलंय हे आपले लोकांनी जाऊन बघू शकतात आपल्या शोवर, आणि ते कुठे बघायचे ते तू सांगशीलच. पण त्याच्या आधी मला वाटतं की ही T20 सिरीज इंग्लंड 3-2 जिंकेल. आणि आता सांग की आपले प्रेडिक्शन्स खरी असतात का खोटी असतात. नुसतं आमच्या शब्दांवर नका जाऊ, मागे कुठले व्हिडिओज कुठे बघता येईल आणि कुठे ऐकता येईल हे पण सांग. गौरव जोशीचं म्हणणं आहे मालिका इंग्लंड 3-2च्या फरकाने जिंकणार आहे. मित्र हो, तुमचं काय मत आहे, तुमचं प्रेडिक्शन काय आहे सिरीजचं, ते आम्हाला कळवा. फेसबुक पेज, ट्विटर हँडल किंवा इंस्टाग्राम हँडलवर त्याचा पत्ता आहे CCBK मराठी. त्याचबरोबर गौरव म्हणला तसं आमचं आधीचं प्रेडिक्शन, त्याचबरोबर आमचे इतर बाकीचे जे शोज आहेत ते तुम्हाला बघता आणि ऐकता येतील पॉडकास्टवर. तुमच्या पसंतीच्या प्लॅटफॉर्मवर जा, तिथे ऐका, फक्त ऑडिओ.
त्याचबरोबर युट्यूबवर आपले व्लॉग्सही सगळे तुम्हाला बघता येतील, विविध मुलाखती आहेत त्याही बघता येतील. चॅनलचा पत्ता आहे कॉफी क्रिकेट आणि बरंच काही. तर ते तुम्ही ऐका, बघा आणि आमची वाट पहा. धन्यवाद. कॉफी क्रिकेट आणि बरंच काही. कॉफी क्रिकेट आणि बरंच काही. कॉफी क्रिकेट आणि बरंच काही.